ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು ಗೌರಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ. ಐಎಂಎ ಬಹುಕೋಟಿ ಹಗರಣಗಳಲ್ಲಿ ಎ1 ಆರೋಪಿಯಾಗಿದ್ದಂತಹ ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ರವರು ಇಂದು ವಿಡಿಯೋ ಮೂಲಕ ಕಾಣಿಸಿಕೊಂಡಿದ್ದು, ಮೆಸೇಜ್ ಟು ಅಲೋಕ್ ಕುಮಾರ್ ಅಂಡ್ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಟರ್ ಅಂತಕ್ಕಂಥ ವಿಡಿಯೋವನ್ನು ಹರಿಯ ಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ರಾಜಕಾರಣಿಗಳು ನನಗೆ ತೊಂದರೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ರವರು, ನಾನು ವಿಚಾರಣೆಗೆ ಹಾಜರಾಗುತ್ತೇನೆ ಮತ್ತು ಅವರೆಲ್ಲರ ಹೆಸರನ್ನ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಹೇಳ್ತೀನಿ ಅಂತಕ್ಕಂಥ, ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಇದುವರೆಗೆ ನಾನು 12,000 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಗಳನ್ನ ಜನರಿಗೆ ಲಾಭವನ್ನ ಹಂಚಿದ್ದೇನೆ. ನನ್ನ ಬಳಿ 1,350 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಆಸ್ತಿ ಇದೆ. ಆ ಆಸ್ತಿಯನ್ನು ಮಾರಿಯಾದ್ರೂ ಸರಿಯೇ ಜನರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಹಣವನ್ನು ವಾಪಸ್ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಭರವಸೆಯನ್ನ ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ತನ್ನ 18 ನಿಮಿಷದ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಮಾಜಿ ರಾಜ್ಯಸಭಾ ಸದಸ್ಯ ರೆಹಮಾನ್ ಖಾನ್, ಜೆಡಿಎಸ್ ನ MLC ಶರವಣ ಹಾಗೂ ಪ್ರೆಸ್ಟೀಜ್ ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ನ ಮಾಲೀಕ ಆದಂತ ಹಾಗೂ ಇನ್ನಿತರ ರಾಜಕಾರಣಿಗಳ ಹೆಸರುಗಳನ್ನ ಅವರು ಮುಂದಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಭಾರತಕ್ಕೆ ಬರ್ತೀನಿ, ತನಿಖೆಯನ್ನ ಎದುರಿಸ್ತೀನಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ರಾಜಕಾರಣಿಗಳ ಹೆಸರನ್ನ ನಿಮ್ ಮುಂದೆ ಇಡ್ತೀನಿ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದ ಒಂದು ಸ್ಫೋಟಕ ಸತ್ಯವನ್ನ ಇವತ್ತು ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ಅವರು ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ನನ್ನನ್ನು ಮುಗಿಸಲು ಎಲ್ಲರೂ ನೀವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ಟಿದ್ದೀರಿ, ಆದ್ರೆ ನಾನು ಇದರಿಂದ ವಿಚಲಿತಗೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಾಹು ನೋಡ್ಕೊಳ್ತಾನೆ, ದೇವರು ನಿಮ್ಗೆ ಶಿಕ್ಷೆ ಕೊಡ್ತಾನೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ತನ್ನ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಈಗಲೂ ಕೂಡ ಚಾಲ್ತಿಯಲ್ಲಿದೆ. ಅಲೋಕ್ ಕುಮಾರ್ ಅವರು ವಿಚಾರಣೆಗಾಗಿ ನನ್ನನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸಬಹುದು, ನಾನು ಈಗಾಗಲೇ ಭಾರತಕ್ಕೆ ಬರಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ಟೆ, ಆದ್ರೆ ನನಗೆ ಪಾಸ್ಪೋರ್ಟ್ ವಿಚಾರ ಅಮಾನತಾಗಿರಿಂದ ಬರಕ್ಕಾಗಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ವಿಚಾರವನ್ನ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಅವರು ನಾನು ಆರೋಗ್ಯವಾಗಿದ್ದೀನಿ, ಖಂಡಿತ ಭಾರತಕ್ಕೆ ಬರ್ತೀನಿ, ನಾನು ಭಾರತದಲ್ಲೇ ಇದ್ದಿದ್ರೆ ನನಗೆ ಜೀವ ಭಯ ಇತ್ತು, ನಾನು ಹತ್ಯೆಯಾಗ್ತಕ್ಕಂಥ ಸಂಭವ ಇತ್ತು, ಒಪ್ಸ್ಕೊಳ್ಬೇಕಾಗಿದೆ, ಇದಕ್ಕಾಗಿ ಕ್ಷಮೆ ಕೇಳ್ತೀನಿ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದ ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಹಲವಾರು ರಾಜಕಾರಣಿಗಳ ಹೆಸರನ್ನ ಮುಂದಿಡ್ತೀನಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮನ್ಸೂರ್ ಖಾನ್ ಅವರು ಹೇಳಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಏನಿದೆ ಎಂಬುದನ್ನ ನೋಡೋಣ, ಬನ್ನಿ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. سب سے پہلے میں مبارکبادی دینا چاہوں گا ہمارے ایکس ممبر آف راجیہ سبھا کے رحمان خان اور محمد عبید اللہ شریف جو کانگریس کے ورکر ہیں, محمد خالق احمد جو پاسبان کے ایڈیٹر ہیں, مختار احمد ٹاڈا جو ایک ٹیررسٹ گروپ سے لنک رکھتے ہیں, فیروز عبداللہ سیٹھ جو فیروز ریئل اسٹیٹ سے ہیں, پریسٹیج گروپ کے عرفان, MLC سرونن جو JDS کے ہیں اور ان کے ساتھ جویلری ایسوسی ایشن, رہبر فائنانس اور تاسیس گروپ, زید چٹ فنڈز جو سیف چلاتا ہے, مفتی افتخار احمد قاسمی, مفتی شمش الدین بجلی, مولوی زین العابدین اور وہ سارے سوشل سروس ایکٹیویٹیز کرنے والے, یا ان کو کہہ سکتے ہیں کہ جو سیٹلمنٹ سروس کرتے ہیں فائنینشلس کو لے کے, لوگوں کے بیچ میں سیٹلمنٹ کر کے پونا پیسہ کھا جاتے ہیں, ان لوگوں کی جو سوشل سروس ہے. اور سب سے اہم رول جس نے نبھایا ہے وہ ہے سارے سوشل میڈیا کے ہیٹ اسپریڈنگ ایلیمنٹس. بہت سارے سوشل میڈیا, فیس بک ہو, ٹویٹر ہو, بلاگر ہو, پتہ نہیں اور کیا کیا ہے, ٹیلی گرام ہو, جس کے ذریعے سے جو رومرز پھیلا کے جو نقصان پہنچانے کی IMA کو ان کو کامیابی ملی ہے, اور ان سارے بندوں کو جو ہے IMA کو ختم کرنے میں جو ان کو کامیابی ملی ہے, پچھلے 12 سال کی آپ کی محنت مکمل ہوئی, آپ سب کو مبارک ہو. اللہ دیکھ رہا ہے اور ہر کسی کو اپنے اپنے اعمال کے حساب سے انشاءاللہ اس کا فیصلہ امین ہے, اور اس کا فیصلہ جو ہے ہمیشہ صحیح رہا ہے اور رہے گا انشاءاللہ, عنقریب اس کا فیصلہ آپ پر بھی نازل ہوگا انشاءاللہ, امین. اور اس سے پہلے میں نے ایک آڈیو ریلیز کی تھی جو میری پہلی آڈیو تھی, جو میں نے کمشنر آف پولیس صاحب کو میں نے فارورڈ کی تھی, اور جس میں میں نے کچھ چیزوں کا خلاصہ کیا تھا, کیونکہ مجھے چند چیزوں کو واضح کرنا تھا کہ کن حالات میں میں وہاں سے اپنے آپ کو بچاتے ہوئے اور میری فیملی کو بچاتے ہوئے مجھے وہاں سے نکلنا پڑا. بہرحال آج اس
ویڈیو کو ریلیز کرنے کا مقصد یہ ہے کہ میں 14 جون 2019 کو جو ہے ایئرپورٹ گیا تھا ہندوستان واپس آنے کے لیے، لیکن وہاں پر جو ہے مجھے آف بورڈ کر دیا گیا یہ کہتے ہوئے کہ آپ جہاں بھی ہیں وہاں سے آپ باہر نہیں جا سکتے اور آپ کی ٹکٹ جو ہے آف بورڈ کر دی گئی ہے۔ دیکھیے، سب سے پہلی چیز تو یہ ہے کہ مجھے میری سرزمین کو چھوڑنا ہی ایک بہت بڑی غلطی تھی، لیکن میرے اپنوں نے ہی جو غداری کی مجھ سے، جو ود ان دا مینجمنٹ تھے اور جو میرے سراؤنڈنگ تھے اور سب سے قریبی پولیٹیشنز وغیرہ جو تھے وہ میری جان پہ آ گئے تھے، اور مجھے وہاں سے میری فیملی کو الگ کر کے چھپانا پڑا، اور یہاں پہ کچھ بھی پلان نہیں ہوا، سب کچھ جو بھی ہوا جلد بازی میں ہوا، اور کوئی صحیح رہنمائی کرنے والا نہیں تھا، جس کی وجہ سے جو ہے مجھے وہ سرزمین چھوڑنا پڑا۔ لیکن اب میرا مینٹل اسٹیٹ آف مائنڈ الحمدللہ صحیح ہے اور میں اب واپس آنا چاہ رہا ہوں۔ 14 جون کو میں نے کوشش کی تھی، بٹ انفارچونیٹلی مجھے آف پلین کر دیا گیا، اور مجھے امیگریشن ڈپارٹمنٹ سے کانٹیکٹ کرنے کے لیے کہا گیا، لیکن جب میں امیگریشن ڈپارٹمنٹ گیا تو وہاں پر جمعہ کی وجہ سے کوئی وہاں پہ نہیں تھے، تو مجھے وہاں سے لوٹنا پڑا۔ اور آلوک کمار سر، پلیز، میرا وہی نمبر ہے جو انڈیا میں تھا، 9902129090، پلیز مجھے آپ ڈیٹیلز ایس ایم ایس کیجیے۔ مجھے آپ سے پوری امید ہے کہ انشاءاللہ آپ حق کا فیصلہ کریں گے، اللہ نے آپ کو ایک اعلیٰ مقام دیا ہے پبلک کو سپورٹ کرنے کے لیے، میں خود بھی انشاءاللہ اسی کے لیے واپس آ رہا ہوں، اس میں میرا کوئی ذاتی انٹرسٹ نہیں ہے، میں خود بھی آ کے جو ہے جو بھی سچ ہے وہ میں آپ کی ٹیم کے آگے رکھ دوں گا انشاءاللہ، باقی جو بھی لا اپنا کام کرے گی اس کے حساب سے ہم اس کی کارروائی کو پورا، میرا ساتھ رہے گا انشاءاللہ، اور ہر چیز بلیک اینڈ وائٹ میں آپ لوگوں کے آگے رکھ دوں گا کہ تقریباً 21,000 فیملیز کو آئی ایم اے 12-13 سال سے لگ بھگ آمدنی انکم دیتا آ رہا ہے، اور تقریباً 18,000 بچوں کا ایجوکیشن فیسلٹی آل انڈیا کرتا آ رہا ہے، اور تقریباً 7,300 گھروں کو جو ہے راشن مہیا کرتا آ رہا ہے تقریباً 13 سالوں سے، اور بس افسوس کی بات یہ ہے کہ جب اتنے ہزاروں خاندانوں کو ہم دیکھتے آ رہے تھے، اتنے ہزارے خاندان مل کے جو ہے میرے ایک بندے کا خیال نہیں رکھ سکے وہ لوگ، یہ ایک بہت ہی افسوس کی بات ہے کہ اب تک آئی ایم اے نے 12,000 کروڑ 12,000 کروڑ پروفٹ پچھلے 13 سالوں میں ان ویریس اینٹیٹیز، جب سے 2006 سے ہم نے جب شروع کیا 2019 تک 12,000 کروڑ روپیز ورتھ پروفٹ ہم نے انویسٹرس کو یا جو بھی انویسٹ کیے ہوئے تھے ان کو ہم نے پے کیا ہے، اور تقریباً 2,000 کروڑ کیپٹل انویسٹمنٹ ریٹرن بھی کر چکے ہیں اس کے اندر، اور اب اور اس سے کیا کہہ سکتے ہیں، اب جو بھی ہمارے پاس ایسیٹس بچے ہوئے ہیں ورتھ اباؤٹ 1,350 کروڑ، وہ بھی انشاءاللہ ہم اس کو لیکویڈیٹ کر کے جو بھی لوگوں کا پیسہ دینا ہے ہم انشاءاللہ وہ بھی واپس کر دیں گے۔ جیسے کہ میں نے پچھلے آڈیو میں کہا تھا، میں نے ایک ہی آڈیو ریلیز کی تھی، اس کے بعد یہ میری پہلی ویڈیو ہے، اور اس کے پیچھے ایک ہی وجہ ہے کہ 99% لوگ میرے خلاف جھوٹے افواہیں پھیلا رہے ہیں، لیکن ان 99% میں سے 1% ایسے ہیں جو مجھے انکریج کر رہے ہیں۔ آئی واز نیور رننگ اپ پونزی اسکیم، ٹو بی ویری آنیسٹ انف وتھ یو، دیکھیں ایک پونزی اسکیم ہوتی ہے تو ایک اس کی لمٹ ہوتی ہے، اٹ واز اے ٹرو بزنس، اور یہ بزنس کے کولیپس کے پیچھے
कौन है या करप्शन क्या है, सेंट्रल लेवल करप्शन, स्टेट लेवल करप्शन, जिसने मुझे बैंकरप्ट करने की कोशिश की एंड दे वे सक्सेसफुल विथ वेरियस मेथड्स जो उन्होंने इस्तेमाल किए हुए हैं, उसकी सारी लिस्ट, किस किस के एक्टिविटीज़, किसने एक्सटॉर्शन किए, किसने हैरेसमेंट करके पैसे निकाले हैं, वो सारी लिस्ट हमारे पास मौजूद है। इंशाल्लाह जब मैं डिपार्टमेंट के आगे आऊँगा, जब मैं जुडिशरी के आगे आऊँगा, तो मैं इन सारे नामों को आगे रखूँगा और मुझे यकीन है कि ये लोग मुझे ज़िंदा नहीं छोड़ेंगे। जो नाम इसके अंदर इन्वॉल्व हैं, ये कोई छोटे मोटे नाम नहीं है। कंपनी सिर्फ एक छोटे पैमाने पे नहीं चल रही थी, इसके पीछे बहुत बड़े बड़े लोगों का हाथ है। और अगर इनका नाम मैं अभी ले लूँगा तो समझ लीजिए जो मेरी फैमिली इंडिया में छुपी हुई है उनको वो लोग ढूंढ के ख़त्म कर देंगे। और जाहिर सी बात है मैं भी वहाँ पे जैसे पहुँचूँगा वो लोग मुझे जो है ख़त्म करने की पूरी प्लानिंग कर चुके होंगे, मेरा मुंह बंद करने की सारी प्लानिंग हो चुकी होगी। तो बस, लेकिन मैं अपने आप के लिए नहीं आ रहा हूँ। पिछली ऑडियो में मैंने कहा था कि अपने आप को ख़त्म कर दूँगा। हाँ, वो एक बहुत ही एक डीमोटिवेटेड स्टेटमेंट था मेरा, लेकिन मुझे मालूम है अगर मरना ही है तो मैं अपने आप को क्यों ख़त्म करूं जब लोग मुझे ख़त्म करने के लिए वहां तैयार बैठे हुए हैं। मुझे मालूम है कस्टडी में भी मुझे मार सकते हैं, या कोर्ट में प्रोड्यूस करने के बाद मुझे मार सकते हैं, या अगर मैं वहाँ से भी बेल लेके निकलूँ तो मुझे रोड पे मार सकते हैं। सो देर इज़ नथिंग सीरियस अबाउट इट, क्योंकि मुझे यकीन है कि जो लिस्ट मैंने बनाई हुई है नामों की, जो हकीकत है, इट्स नॉट अ फैब्रिकेटेड। देखिए, अगर आप किसी को ब्लैक मनी देते हैं तो उसकी ना रिकॉर्डिंग होती है ना रिसिप्ट होती है, ठीक है ना। तो बट अब सिचुएशन ऐसा है क्योंकि ये पब्लिक मनी है, दिस मनी हैज़ टू बी गिवन बैक टू द पब्लिक। अगर मैं अकाउंटेबल हूँ तो वो सारे लोग अकाउंटेबल हैं जो मुझे और कंपनी को यहाँ तक ला के पहुँचाने में कामयाब होके अभी एस्केप हो गए हैं। अभी हमारे पास नॉन वोबल एसेट्स हैं, जैसे कि अपना प्रॉपर्टीज़ वगैरह हैं विच इज़ इंटैक्ट, विच इज़ ऑलमोस्ट अबाउट 500 crores। जब मैं वहाँ से निकला था तकरीबन 120 kgs ऑफ सॉलिड ज्वेलरी वॉज अवेलेबल, गोल्ड ज्वेलरी, एंड 600 kgs ऑफ बुलियन वॉज देयर। बट मुझे पता चला है कि फ्राइडे नाइट को वहाँ से कुछ चीज़ें हटाई गई हैं। मुझे मेरे कुछ डायरेक्टर्स के ऊपर और मेरे कुछ भाइयों के ऊपर डाउट है, और चंद कन्फर्म्ड रिपोर्ट्स आई हैं कि निज़ामुद्दीन जो वन ऑफ़ द डायरेक्टर है, मोहम्मद वसीम जो मेरा कज़न है और वन ऑफ़ द डायरेक्टर है, और खालिद अहमद जो कंस्ट्रक्शन का काम करता है, और उनका बेटा फहद अहमद, इन लोगों ने मिलके जो है वहाँ से वॉल्ट ओपन करके, क्योंकि वॉल्ट की चाबी निज़ाम और कुछ वॉल्ट में जो काम करते हैं उन लोगों की कस्टडी में रहती है, और इसके अंदर नवीद अहमद भी इन्वॉल्व है जो फाइनेंशियल ट्रांजैक्शंस में इसने घपला किया हुआ है। इसकी भनक मुझे तकरीबन 3 महीने पहले लग चुकी थी। मैं इनके ऊपर एक्शन लेना चाह रहा था, लेकिन अनफॉर्चुनेटली आई वॉज़ जस्ट वेटिंग फॉर माई बेल आउट। हाँ, वो बेल आउट का जो आपने सुना है, दैट इज़ एब्सोल्युटली राइट। एक NBFC है जो कम्प्लीटली IMA को फंड करने के लिए तैयार हो चुकी थी, लेकिन एक IAS ऑफिसर जिसको मैं 10 करोड़ रुपए पहुंचाने में देरी कर दिया, जिसकी वजह से उसने हमें लेटर नहीं दिया। वो सारी चीज़ें मैं जुडिशरी के आगे इंशाल्लाह रख दूँगा। और इससे ज़्यादा मैं क्या कह सकता हूँ, मैं इंशाल्लाह आऊँगा। मुझे आलोक कुमार सर, आप हेल्प कीजिए, मुझे डिटेल्स दीजिए, मुझे किससे जाके मिलना है, सो दैट आई कैन बुक माय टिकट, गो एंड मीट द पर्सन एंड कम बैक टू इंडिया एंड रिपोर्ट टू यू इमीडिएटली। इंशाल्लाह आई विल कम बैक विथ ऑल द डिटेल्स। अथॉरिटीज़ को जो भी मैं मुझे डिटेल्स देना है वो सारी डिटेल्स हम देंगे, और मुझे अथॉरिटीज़ से यही उम्मीद है कि प्लीज़ उन लोगों को भी अकाउंटेबल बनाइए। जस्ट बिकॉज समबडी सेज़ के भाई 400 करोड़ क्या मजाक है, सो देन दैट मीन्स द मीडिया जस्ट वॉशेज अवे एंड देर इज़ नो प्रूफ। बट ऐसा कुछ नहीं है, थिंग्स हैव टू बी अकाउंटेबल। इवन आई वुड रिक्वेस्ट फॉर CBI इंक्वायरी इन टू दिस। आई डोंट माइंड बींग किल्ड और बींग टर्म जेल, बिकॉज देखिए
जिन लोगों को मैंने 12-13 साल मैंने उनके लिए एक रोज़ी का ज़रिया अल्लाह ने मुझे बनाया था, लेकिन उन लोगों से जब मैंने रिक्वेस्ट किया कि भाई आप मुझे सिर्फ 2 महीने दीजिए और मैं बिज़नेस को री एस्टैब्लिश कर दूंगा, दे डिड नॉट डू इट, दे डिड नॉट बिलीव मी. उन्होंने बिलीव किसको किया? ये ऑनलाइन रूमर्स को. अब देखिए नतीजा क्या है. क्या वो ऑनलाइन रूमर्स हो या न्यूज़पेपर में गलत छापने वाले हो, ये व्हाट्सएप के सर्कुलेशंस हो, क्या वो लोग इनको ये पैसा अभी दे सकेंगे? एब्सोल्युटली नहीं. अभी सिर्फ वो लोग इनके रहनुमा बन के सेटलमेंट्स के लिए आ रहे हैं. और मुझे ये भी बताया गया था कि 5 लोगों का इंतकाल हो गया है इन दिनों में. लेकिन मैं आपको एक और इन्फॉर्मेशन बता दूं, पिछले 13 साल में तकरीबन 500 से ज़्यादा लोगों का IMA के जो इन्वेस्टर्स थे उनका इंतकाल हुआ है पैसे लेते लेते. तो ज़िंदगी और मौत अल्लाह के हाथ में है कि IMA ने लेके गया और उनका इंतकाल हो गया. ये बेकार बात है, एक सेंटिमेंटल पॉइंट वो लोग क्रिएट कर रहे हैं. 500 से ज़्यादा लोग जो हैं जब IMA वेल एस्टैब्लिश और ठीक ठाक पैसे ले रहे थे तभी भी लोगों का इंतकाल हुआ है. सो प्लीज़ डोंट ब्लेम अबाउट देयर ट्रेजेडीज ऑन अस बिकॉज वी आर ऑलरेडी गोइंग थ्रू अ लॉट. अगर हम लोगों को गिराने में कामयाब हो गए, यू वन द बैटल, कॉन्ग्रेचुलेशंस, बट यू कैन नॉट बिल्ड अनदर IMA, टू बी वेरी ऑनेस्ट विथ यू. ठीक है, IMA और कोई भी बिजनेस जो है वन या अलीफ की तरह स्ट्रेट नहीं होता है. ठीक है, देर आर लॉट्स ऑफ अप्स एंड डाउन्स इन द बिजनेस. यू नीड टू डू लॉट ऑफ रेगुलेटेड एंड अनरेगुलेटेड एक्टिविटीज इन एवरी बिजनेस, इररिस्पेक्टिव ऑफ व्हाट सो एवर इट इज़. ठीक है, सो व्हाट यू नीड टू शो टू दी अथॉरिटीज़ यू शो टू दी अथॉरिटीज़, एंड वॉट यू डोंट यू डोंट. एंड एवरी बिजनेस मैन नो अबाउट इट, वेदर इरेस्पेक्टिव ऑफ वेदर ही इज़ बीन बॉर्न बाई फ्रॉम दी कुक ऑफ फ्रॉम दी स्टमक ऑफ प्रॉफिट ऑल्सो. सो इन बिजनेस नथिंग इज़ प्रडिक्टेबल, देर आर लॉट ऑफ अनप्रडिक्टेबिलिटी. वी नीड टू इंश्योर दैट देर आर अप्स एंड डाउन्स. ठीक है, एंड हाउ ये डाउनफॉल आप लोगों ने क्रिएट किया रूमर्स की वजह से. जो IMA का डाउनफॉल शुरू हुआ ये अक्टूबर से ही शुरू हो गया था, लेकिन हमने आपको रियलाइज़ होने नहीं दिया. ठीक है, ये रूमर्स की वजह से तकरीबन हमें 350 से 400 करोड़ का लॉस भी उठाना पड़ा, जो हमने आपको भनक भी लगने नहीं दी. बस एक महीना क्या प्रॉफिट देरी से गया, एक महीना क्या प्रॉफिट कम गया. आप लोग रौडियों के साथ ऑफिस में आना शुरू हो गए, धमकियां देना शुरू हो गए, मेरा स्टाफ मटेरियल चुराना शुरू हो गया. बस थिंग्स वेंट सो हेवे दैट मेरे पास और कोई रास्ता नहीं था. मुझे अपनी आपको बचाना था और मेरी फैमिली को बचाना था. मेरी फैमिली कहाँ है मुझे नहीं मालूम, किस पोजीशन में है वो लोग मुझे नहीं मालूम. आई हैव माई 87-year-old ग्रैंड मदर, माई 65-year-old मदर, एंड देर आर गर्ल्स इन द फैमिली. आई डोंट नो वे दे आर, हाउ दे आर ऑल इनोसेंट पीपल. माई किड्स, आई डोंट नो वे दे आर, ऑल इनोसेंट. बट आई थैंक यू यू ऑल फॉर नॉट सपोर्टिंग मी एंड ब्रिंगिंग IMA टू दिस लेवल. But I don't mind whether you support me or not. I heard in one of the video, Zamir Bhai told that you come down, we are here to support you. That is what it is. I heard Mujahid telling that, but these people can't support me. They can't help me. I know that. The fact is different. And जो 20-25 हज़ार जिनका रोजी रोटी चल रही थी, आई डोंट थिंक सो दोज पीपल विल स्टैंड फॉर मी. बस मुझे क्या करना है. देर आर अ लिस्ट ऑफ नेम्स जिनके पास आपका पैसा है. अगर आप अपने पैसे को लड़के निकाल सकते हैं, ले सकते हैं, तो ले लीजिए. बिकॉज़ मैं यहाँ रहूँ तो मुझे यहाँ पर भी वो लोग हंट करेंगे और मुझे यहाँ पर भी वो ख़त्म कर देंगे, और मैं वहाँ आऊँ तो वहाँ पर भी मुझे ख़त्म करने में कोई आसानी नहीं रहेगी. लेकिन वो मुझे ख़त्म करने से पहले मैं सारे एविडेंस अथॉरिटीज़ को दे दूँगा. अब वो पैसा आप कैसे निकालेंगे, अपने आप से लड़के निकालेंगे या डिपार्टमेंट से आप फाइट करके निकालेंगे, या जे और ये एक और चीज़ मैं आपको बता दूं, जैसे मैं ये नाम रिलीज़ करूंगा, ये सारे नाम रिलीज़ करूंगा, सारे मीडिया जो हैं ये IMA की स्टोरी ही क्लोज़ कर देंगे. दिस इज़ फॉर योर काइंड इन्फॉर्मेशन. बहरहाल बाकी अल्लाह सुबहान व तआला के हाथ में है. मैं अभी सिर्फ अलोक सर से
अलोक कुमार सर से ये रिक्वेस्ट करता हूँ सर, मेरे 9902129090 पे आप SMS कर दीजिए, मुझे किससे कहाँ मिलना है, मुझे 2-3 दिन का टाइम दीजिए ताकि मैं मेंटली आई गेट स्टेबल एंड आई गो देयर विद द टिकट्स। मुझे बताइए भी बता दीजिए कि टिकट ख़रीदना है या नहीं, या किससे मुझे कॉन्टैक्ट करना है सो दैट आई कैन गो देयर, आई कैन मीट देम एंड ट्राई टू कम टू बैंगलोर एज क्विकली एज पॉसिबल। थैंक यू सो मच सर, एंड ಬೆಸ್ಟ್ ದುಆ ಕೀಜಿಯ ಅಲ್ಲಾ ಖೈರ್, ಅಸ್ಸಲಾಮು ಅಲೈಕುಂ. ಸ್ನೇಹಿತರೆ, ನಾನು ಗೌರಿಯಲ್ಲಿ ಈ ರೀತಿಯ ಸಮಕಾಲೀನ ರಾಜಕೀಯ ವಿಚಾರಗಳು ನಿಮಗೆ ಬರ್ತವೆ, ಹಾಗಾಗಿ ದಯವಿಟ್ಟು ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಾನು ಗೌರಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಬೇಕು ಅಂತ ಮನವಿ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಸ್ವತಂತ್ರ ನಿರ್ಭೀತ ಪತ್ರಿಕೋದ್ಯಮ ನಡಿಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಕೊಡುಗೆ ಅಗತ್ಯ ಇದೆ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಂತಿಗೆ ನೀಡುವ ಮೂಲಕಕ್ಕೆ ಬೆಂಬಲ ನೀಡಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಮನವಿಯನ್ನು ಮಾಡ್ತೀವಿ.